हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता आणि वेलकम बॅक टू माय चॅनल. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. डिनरला जायचंय, लंचला जायचंय, व्हॅलेंटाईन डे स्पेशल असा मेकअप करायचा आहे. तर हा आहे तुमच्यासाठी तो स्पेशल व्हिडिओ. नक्की पहा, शेवटपर्यंत पहा आणि असा लुक कसा क्रिएट करायचा त्याच्या आयडियाज तुम्हाला भेटतील. एक्झॅक्ट होईल न होईल माहिती नाही, बट खूप सारा सिमिलर लुक असं तुम्ही क्रिएट करू शकता. पिंकिश शेडमध्ये मी केलेला आहे. सो चला सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. सो सर्वात आधी मी फेस प्रॉपर क्लीन केलेला आहे क्लिन्झिंग लोशननी. त्यानंतर सर्वात आधी टोनर लावले, मग मॉइश्चरायझर पण लावले, ज्याने आपला जो बेस आहे तो खूप व्यवस्थित असा सेट होतो. सर्वात आधी मी हे लॅक्मे ॲब्सोल्यूटचं प्रायमर अप्लाय करणार आहे. सो प्रायमर का लावायचं? फाउंडेशनच्या आधी मी प्रायमर लावते, कारण प्रायमर जर लावलं तर जे पोर्स आहेत ते पण क्लोज होतात, एक स्मूथ फिनिश येतं आपल्या चेहऱ्याला आणि ग्लोई दिसतो चेहरा. आणि प्रायमर लावल्याने मेकअप सुद्धा आपला जास्त लॉंग लास्टिंग राहतो. नेकला कधीच विसरायचं, तो एरिया आपण विसरतो. स्पंज प्रॉपर सेट कर. तर मी मेबलिन फिटचं फाउंडेशन घेतलंय, ते अप्लाय करणार आहे आणि आधी ब्रशने अप्लाय करणार आहे ऑल ओव्हर स्किन. जे काय मेकअप प्रोडक्ट्स वापरताय तुम्ही बेस, तो मानेला गळ्याला लावायचं विसरायचं नाही. नाहीतर काय होतं, चेहरा फेअर दिसतो आणि आपला जो गळा आहे तो असा ब्लॅकिश दिसतो, अनइव्हन वाटतो. विसरायचं नाही. आता मी स्पंजने पूर्ण प्रॉपर ब्लेंड करते. ब्लेंडिंग खूप जास्त महत्वाचं आहे, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. सो ब्लेंड एकदम व्यवस्थित करायचं, विसरायचं नाही, घाई करायची नाही ब्लेंडिंग करताना. बाकी एखादी प्रोसेस स्किप झाली तरी चालेल, ब्लेंडिंग नीट करायचं. आणि ब्लेंड करताना लक्षात ठेवायचं, जो आपला स्पंज आहे तो ओला करायचा, थोडंसं एक्सेस वॉटर काढायचं आणि देन ब्लेंड करायचं, म्हणजे पेस्ट एकदम छान बसतो. आता मी हे फिट मी न्यूयॉर्कचंच कन्सिलर घेतलंय. डार्क स्पॉट्स जिथे असतील तिथे अप्लाय करायचं. मी खूप फनी दिसते माहिती आहे. जास्त डार्क पण नाही करायचे, नॅचरल वाटलं पाहिजे. मी आयशॅडो अप्लाय करते. सो हे स्विस ब्युटीचं पॅलेट आहे, आयब्रो पॅलेट. खूप छान आहे, ह्याच्यामध्ये सगळे कलर भेटतील तुम्हाला. सो ह्यातला मी आता हा लाईट शेड जो आहे तो घेते. एक्सेस काढून टाकायचं आणि फक्त कॉर्नर्स जे आहेत आपल्या आईसचे एंड ते अप्लाय करायचं आणि अप्लाय करायचं, थोडंसं स्मच करायचं. दोन्ही आईज मी एकाच वेळी करते, काय होतं नंतर विसरून जातो शेड लावून. सो बेटर आहे. आता मी ह्यातलंच एक डार्क शेड घेते, हा वाला, आणि तो मी परत इना कॉर्नरला लावते.
टॉप साईडला काढायचं असं. आता पॅलेट मधलाच गोल्डन शेड जो आहे तो अप्लाय करते मी. आता हे सगळं मी प्रॉपर परत एकदा ब्लेंड करते सगळं एकत्र. आता ह्यामधला जो डार्क पिंक शेड घेतला होता मी तोच मी आईसच्या खाली पण अप्लाय करते. खाली खाली लावायचं, थोडंसं डिफाईन. पाहू शकता आईस किती छान दिसतात, आता खूपच सुंदर दिसतात. आता मी मेबलिन फिटचं कॉम्पॅक्ट पावडर घेतला, ते ब्रश यूज करून अप्लाय करते. ब्रशने खूप चांगलं बसतं ऍप्लिकेशन. एक्सेस काढून टाकायचं, देन अप्लाय करायचं. एक कॉन्टूर फेसेस कॅनडचं कॉन्टूरिंग पावडर घेतो. कॉन्टूरिंग, ब्लश आणि हायलायटर तिन्ही याच्यामध्ये शॅडो क्रिएट करतो. ऍक्च्युली काय आता मेकअप करून कॉम्पॅक्ट फाउंडेशन लावलं आणि म्हणजे नॅचरल आपल्या चेहऱ्याचे जे ठेवण असते ते सगळे निघून जाते, शॅडो निघून जातो. सो त्यासाठी कॉन्टूरिंग करणं महत्वाचं आहे. फेस कट बनवतो आपण, जॉलाइन्सला पण अप्लाय करायचं. ब्लश ब्रश घेतलाय, थोडंसं ब्लश अप्लाय करते. कॉन्टूर केलं त्याच्या वरती अप्लाय करायचं, कॉन्टूरवर नाही करायचं. छान असा पिंक शेड आहे, पिंक पिंक मेकअप करायचा आपल्याला. सो मस्त पिंक शेड कॉन्टूरिंगच्या वरती अप्लाय करायचं, सुंदर असं. डिपेंड्स तुम्हाला कसं हवंय, नॅचरल हवंय, जास्त हवंय, जास्त. आता मी हा फॅन ब्रश घेतलाय, त्याने हायलायटर अप्लाय करणार आहे. हाय पॉइंट्सला ब्लश लावलं त्याच्यावरती कॉन्टूर, ब्लश अँड हायलायटर असं ही सिक्वेन्स असते. हाय पॉइंट जेवढे आहेत आपले तेवढे सगळे हायलाइट करून घ्यायचे. नाही करून घेतलेली लिपस्टिक पिंक शेड मध्ये आहे, ती अप्लाय करते. पिंक नको असेल तुम्हाला हवं तो शेड तुम्ही यूज करू शकता. मला पर्सनली हा रेड कलरची लिपस्टिक जास्त आवडते. आज मला पिंक शेड ऍड करूया थोडं. सो अशा प्रकारे पिंक कलरची लिपस्टिक लावली आणि झाले आपण. सॉरी लास्ट स्टेप विसरली. फेसेसचा मस्करा आहे तो अप्लाय करणार आहे. मस्करा लावली फक्त लावताना व्यवस्थित काळजी घ्यायची, वरती लागलं. सो हे अशा प्रकारे झालेलं आहे. आणि लास्ट स्टेप राहिली आहे म्हणजे हे ब्लू हेवनचं लॉंग लास्टिंग मेकअप फिक्सर आहे. जर तुम्हाला मेकअप तुमचा जास्त वेळ टिकवायचा असेल तर हे अप्लाय करायला विसरायचं नाही. सो आता मी लावते. लावताना डोळे बंद करायचे आणि ऑल ओव्हर फेस स्प्रे करायचं. नॅचरल ड्राय होऊ द्यायचं.
सो फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा मेकअप लुक पिंक शेडमध्ये? पिंकिश अशी दिसते मी. जर आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजून तर करा ना, फुकट आहे चॅनलला सबस्क्राईब करणं. लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा नक्की करा. तर भेटूया परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला टाइम द्या. बाय बाय.